अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. खरं तर या महामार्गासंदर्भात खासदार विनायक राऊत सुद्धा प्रयत्न करत होते. मी सुद्धा डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न या ठिकाणी मांडला. त्याआधी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी गेल्या एप्रिल मे मध्ये म्हणजे एक वर्ष सोडून 2022 मध्ये सुद्धा काही पैसे मंजूर झाले होते आणि त्यानंतर यापेक्षा ते काम होणार नाही म्हणून आम्ही सातत्याने प्रश्न मांडून माननीय बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी जवळजवळ 200 ते 250 कोटी रुपये नितीन गडकरींच्या माध्यमातून मंजूर केले. परंतु या रस्त्याचं काम आपल्या ठेकेदाराला मिळालं नाही म्हणून खरं तर फेब्रुवारी पासून असलेल्या टेंडर प्रक्रियेला ऑगस्ट पर्यंत नितेश राणेंच्या दबावामुळे हे काम प्रत्यक्ष सुरू करता आलं ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे आज या रस्त्यामध्ये लोकांना त्रास घ्यावा लागतो. ह्या रस्त्याच्या माध्यमातून जी आपली व्यापारी पेठ कोल्हापूर आहे ती व्यापारी पेठेला लोकांना जाण्यास मोठी अडचण निर्माण होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.